कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. आज गुरुपौर्णिमा. जीवनात ज्या व्यक्तीन शिस्त आदराची शिकवण देऊन आमकां घडयले त्या प्रत्येक गुरुजनाक आदराचो नमन. गुरुपौर्णिमे निमित्तान कारवारच्या काही शाळेत गुरुपौर्णिमा साजरी केली. खबर सांगता हरीश नाईक. कारवारच्या जिल्हा आस्पत्रेच्या वैद्याधिकारीला कचेरीचेर लोकायुक्ताली धाड. कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत अचानक वैद्याधिकारी कुर्तरकर हांगेल्या कचेरीचेर लोकायुक्तान धाड घातली. मिळिल्ल्या माहितीनुसार सरकारी आस्पत्रेच्या रोग्याले खाट खरेदी प्रकरणात कंत्राटदार मोहसिन अहमद शेख अंकोला हांचे खंयच्यान 50,000 रुपये लांचाची मागणी करून काल रात्री 20,000 रुपये घेतले. बाकीचो हप्तो 30,000 रुपये घेताना लोकायुक्तान सापळे रचून धाड घालून रंगी हात पकडले. ही धाड कारवारचे DYSP धन्या नायक हांगेल्या नेतृत्वात ही कारवाई केली. फुडलो तपास चालू आसा अशी माहिती मेळ्ळा. अंकोलाच्या केणी बंद योजनेन स्थानिकाचेर अन्याय. संजीव बळेकरालो आरोप. अंकोला विवादित केणी बंदर निर्माणान JSW कंपनीचे अधिकारी स्थानिकाक आमिष दाखोवन लोकांली दिशाभूल करतात. जाल्यार आमिषाक बळी न पडता प्रामाणीकपणान आमी ह्या बंदरा विरुद्ध आंदोलन फुडें व्हरतले आसात अशें केणी बंदरा विरुद्ध आंदोलन समितीचे मुखेल कार्यदर्शी मच्छीमारी प्रमुख संजीव बळेकर हेमी सांगले. तेमी जिल्हा पत्रिका भवनात मंगळारा प्रसार माध्यमाकडे उलयताले. बंदर योजना अजूनही प्राथमिक स्तरार आसा. कंपनीच्या फायद्यासाठी राष्ट्रीय संपत्तीचो नाश करून स्थानिकाक निराशित करच्या खिंचाय अभिवृद्धीक आमगेलो विरोध आसतलोच. कारण आजपर्यंत जिल्ह्याच्या जनतेन नौकादळ, कैगा अणुस्थावर, राष्ट्रीय हमरस्तो आणि जलविद्युत योजनेसारख्या प्रकल्पाक जमीन दिल्ल्या कुटुंबाक अजूनही जायतो रोजगार मेळ्ळो ना आणि मेळिल्ल्याक झाडू मारचे आणि D दर्जाचे काम ते सुद्धा मोजक्या जाणांक मात्र मेळ्ळा असो तेमी आरोप केलो. हे आंदोलन कितले यशस्वी जातले हेजेर लोकांले लक्ष आसा. चिखलकाल्याची सुवर्ण संधी. कारवारच्या अस्नोटी कोळगे कृष्णापूर हांगा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ सदाशिवगड हेमी आयोजित करतात टग ऑफ वॉर चिखलकालो सीझन 3 म्हटल्यार चिखलात राजवटची स्पर्धा. ही स्पर्धा आयतवार 20 जुलै 2025 दिसा सकाळी 9 वाजता आसून नावा नोंदणी करची अखेरची तारीख 19 जुलै 2025 सांजेर 6 वाजतापर्यंत आसतली. स्पर्धेचे नियम आणि अटी. पंगडाच्या नाव नोंदणीसाठी ₹1000 फी. एक पंगडात 8+4 12 खेळाडू उरतले. खेळाडू मात्र उत्तर कन्नड जिल्ह्याचे आणि गोंय राज्याच्या व्याप्तीचेच आसूक जाय. विजेत्याक 30,000 रुपये नगद आणि ट्रॉफी. उपविजेत्याक 15,000 रुपये नगद आणि ट्रॉफी. निर्णयकालो निर्णय अंतिम उरतलो. नावा नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी सोहन 8197492930 साई 9632970956 या नंबराचे संपर्क करतो. स्पर्धे दिवस स्पर्धकांसाठी आणि वीक्षकांसाठी दनपारच्या जेवणाची व्यवस्था असा हेची नोंद घेवची. जागो अस्नोटीच्या कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूर हांगा. 2024-25 सालाची
राज्यस्तरीय कर्नाटक भूषण सेवा प्रशस्तीक पात्र जाल्ले बाळू उर्फ सुरेंद्र एम गांवकार. कारवार तालुक्याच्या मुडगेरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष बाळू उर्फ सुरेंद्र एम गांवकार हेमका 2024-25 सालाची कर्नाटक भूषण सेवा प्रशस्ती प्रदान केली. कर्नाटक मीडिया क्लब आयोजित मंगळवार 8 जुलै ही प्रशस्ती बेंगळूरच्या जेसी रस्त्यावयल्या रवींद्र कला क्षेत्रात श्री वनकल्लू मल्लेश्वर महासंस्थान मठाचे परमपूज्य जगद्गुरू श्री श्री डॉक्टर बसवरामानंद महास्वामीजी हेमगेल्या अमृत हस्तान श्री सुरेंद्र गांवकार हेमका प्रशस्ती प्रदान केली. सुरेंद्र गांवकार हेमी केल्ल्या समाजसेवेची ही पोचपावती म्हणू हरकत ना. समाजसेवेत सक्रिय आशिल्ले सुरेंद्र गांवकार होसाळीच्या व्यवसाय सेवा सहकारी संघाचे अध्यक्ष आसात. BJP ग्रामीण मोर्चाचे अध्यक्ष तर कोंकण मराठा समाज सदाशिवगडचे उपाध्यक्ष, होसाळी महादेव देवस्थान कमिटीचे उपाध्यक्ष, देसी कलाकार होसाळी संघाचे अध्यक्ष आसात. अशा अनेक संघ संस्थेत ते सक्रिय असून राजकारणात सुद्धा तेमगेलो बरोच छाप आसा. अशा या समाजसेवा वृत्तीच्या व्यक्तीक कर्नाटक भूषण सेवा प्रशस्ती मेळिल्ल्यान तेमचेर अभिनंदनाचो वर्षाव जाला. भविष्यात आनीक व्हड तेमकां प्रशस्ती मेळू आनी तेमगेल्या हातीन क्षेत्राची अभिवृद्धी जावू अशी क्षेत्राच्या जनतेन तेमकां शुभेच्छा व्यक्त केल्यात. जगलबेट दांडेली बायपास रस्तो जड वाहना खातीर बंद. कारवार. जोडा तालुक्यातल्या जगलबेट दांडेली बायपास रस्तो जड वाहना खातीर बंद केला. पावसाच्या दिसान हो रस्तो अरुंद आणि धोक्याचो आशिल्ल्यान जिल्हाधिकारीन जड येरादारी खातीर बंद करचो आदेश दिला. अनमोड आणि चोरला घाटांतल्यान जड वाहनाक बंदी आशिल्ल्यान येल्लापूर कारवार मार्गान गोंयांत वचीसाठी रामनगर हिंच्यान जड वाहनां जगलपेट दांडेली या 10 किलोमीटर बायपास रस्त्याचो वापर करचे आसात. देखून हो बायपास रस्तो धोक्याचो जाल्लो आसा अशी तक्रार स्थानिकान जिल्हाधिकारी कडेन केल्ली. त्या प्रमाण जिल्हाधिकारीन ह्या बायपास रस्त्या वयल्यान जड वाहतूक येरादारीचेर बंदी घालचो आदेश जारी केला. कारवार जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद्य हेमगेल्या नेतृत्वात सरकाराली वाटचाल कार्यकर्त्याकडेन हो कार्यक्रम यशस्वी. येल्लापूर. कारवार जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद्य हेमी येल्लापूर शहराच्या सुपारी भवनात येल्लापूर विधानसभा क्षेत्राच्या काँग्रेस कार्यकर्त्याबरोबर सरकाराली वाटचाल कार्यकर्त्याकडेन या कार्यक्रमाची दिवली पेटोवन उद्घाटन करून कार्यक्रमा उद्देशून उलयले आणि कार्यकर्त्याले अहवाल स्वीकारले. जिल्हा काँग्रेस अध्यक्ष साईनाथ गांवकार, येल्लापूर विधानसभा क्षेत्राचे रॉबर्ट दद्दापुरी, माजी आमदार VS पाटील तसेच KPCC सदस्य विवेक हेब्बार हेमी कार्यकर्त्याक उद्देशून उलयले. या वेळार काँग्रेस पक्ष प्रमुख, ग्रामीण आणि शहर घटकाचे सदस्य, शहर, पंचायत, ग्रामपंचायत पक्षाचे विविध स्तराचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर ट्रक पलटी जावन अपघात. ट्रकात वाट्ट 8 म्हशी. जोयडा. गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर महिशेत गांवा लागीं एक ट्रक पलटी जावन अपघात जाल्ली घटना घडली. अपघात जाल्ल्या ट्रकांतल्यान गोंयांत म्हशीची तस्करी जाताली. ट्रकात वाट्ट 8 म्हशी आशिल्ली. या प्रकरणात खानापूर पोलिसांनी एकट्याक अटक केली असून तेमचेर बेकायदेशीर जनावरांची वाहतूक केल्ल्या प्रकरणात गुन्हो दाखल केला. ट्रकाचो अपघात जाले बरोबर ट्रक चालकान पळून वचपाक प्रयत्न केलो, पूण थंय जमिल्ल्या नागरिकांनी तांकां आडोवन पुलिसाक कळयले. थंय जमिल्ल्या थळाव्या लोकांन अपघात स्थळा खंयच्यान आनीक एक असोच ट्रक रामनगर दिशेन गेल्ले पळयिल्ल्यान तेजी खबर पुलीस घेती आसात. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळार सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मेळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.